नमस्कार, मी प्राजक्ता मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते। आज आपण 1 किलो ब्लॅक फॉरेस्ट केकचे डेकोरेशन पाहणार आहोत। ब्लॅक फॉरेस्ट केकला पूर्ण क्रीमने कव्हर करून फिनिशिंग केल्यानंतर केकच्या साइडला ब्लॅक कंपाऊंड चॉकलेटच्या छोट्या तुकड्यांनी डेकोरेट करूया। त्यानंतर N1 या स्टार नोझलचा वापर करून केकच्या मध्यातून अशा प्रकारे रोझेट काढून घेऊ। केकच्या एका बाजूला क्रश केलेलं ब्लॅक कंपाऊंड चॉकलेट घालून पसरवून घेऊ। आता नूर 17 या छोट्या स्टार नोझलने केकच्या वरच्या आणि खालच्या कडेला बॉर्डर करून घेऊ। आता या फ्लॉवरवर चेरी ठेवूया। हा केक ऑर्डरचा असल्याने केकच्या अर्ध्या भागावर मी न्यूट्रल जेलने नाव घातलंय। आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या मालवणी लाईफस्टाईलला सबस्क्राइब करायला विसरू नका।